Hello, hello. Welcome to all students of Botany Department from Basic First. Today's series of lecture on the Neetum, that is under the gymnospore in the class Neetopsida and order Natales. The next one is Neetum Reproduction. For your syllabus, reproduction is a life cycle of the Neetum but excluding the developmental stages. हा शब्द जो आहे तो बाळगून लक्षात घ्या. एक्सक्लुडिंग म्हटलेला आहे म्हणजे इतर डेव्हलपमेंटल स्टेजेस बघायच्या नाहीत. रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चरचे आपल्याला सगळे जे ऑर्गन्स आहेत, फिमेल असेल मेल असेल, ह्या ऑर्गनचं आणि फर्टिलायझेशन कसं होतं, तदनंतर फर्टिलायझेशन झाल्यानंतर सीड फॉर्म कसे होते, एवढंच आपल्याला इथं पाहायचं आहे. बऱ्याचशाच पुस्तकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं नोट्स दिलेले असतात किंवा फॉलोअप घेतलेला असतो, तर तसं नाही. मी जेवढे दिलेलं आहे तेवढं पुरेसे आहे. सो दिस इज द लाईफ सायकल ऑफ द नीटम. फर्स्ट वन इज रिप्रोडक्शन. नीटम इज स्पोरोफायटिक प्लांट, नो डाउट, अँड इट इज अ डायोसियस. स्पोरोफायटिक प्लांट म्हणजे काय, तर प्लांट हॅबिटमध्ये असणारं प्लांट, त्याला काय म्हणायचं, स्पोरोफायटिक प्लांट. इट शोज द डायोसियस. डायोसियस म्हणजे काय, तर एका मेल आणि फिमेल हे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स दोन वेगवेगळ्या प्लांटमध्ये येणे, त्याला डायोसियस प्लांट म्हणायचं. आणि इट इज प्रोड्युस्ड सेपरेटली ऑन द मेल अँड फिमेल प्लांट्स. देन दे आर well organized. The cones are called as the strobili, and these strobilis are here considered as flower. So this is in the Neetum structure. The flowers are present which are unisexual, that is the male and females are separate. It is produced in the axil of leaf. हे बघा इथं दिसते आपल्याला axil of लीपमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. इथं आहे हे रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर्स आणि ॲक्झिलमध्ये पाहायला मिळतं. स्ट्रक्चर ऑफ मेल स्ट्रॉबिलस अँड मेल फ्लावर. मेल फ्लावर शोज अँड इलॉंगेटेड ॲक्सिस, अँड दिस इलॉंगेटेड ॲक्सिस विथ डिस्टिंक्ट, हे बघा इलॉंगेटेड ॲक्सिस विथ डिस्टिंक्ट नोड्स. या दोन्हीच्या मधला ह्याला म्हणायचं इंटरनोड्स, ह्याला म्हणायचं नोड्स अँड इंटरनोड्स. दी नोड्स ऑफ ॲक्झिल्स बिअर स्केली ब्रॅक्स. हे स्केली ब्रॅक्स इथं आपल्याला पाहायला मिळतील. तदनंतर दीज स्केली ब्रॅक्स आर देन फ्यूज्ड ऑर युनायटेड टुगेदर फॉर्मिंग ए कप लाईक स्ट्रक्चर कॉल्ड ॲज अ कॉलर. ह्याला कॉलर म्हणायचं. आणखी तुम्हाला डिस्टिंक्टली बघायचं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, ह्या फिमेल स्ट्रक्चरमध्ये इथं हे कॉलर्स आहेत, हे काय आहेत, स्केली ल्यूजचे आहेत. आले लक्षात. सो वी हॅव टू नो दॅट व्हॉट इज द कॉलर. हे MCQला आपल्याला येत असतं. ईच कॉलर बेअर्स अभाव इंटू 3 to 6 रिंग्स. कितीतरी रिंग्ज आपल्याला पाहायला मिळतात. इथं जास्त मिळतात मिनटं मुलामध्ये 1 2 3 4 5 7 अशा 3 to 6 रिंग्स ऑफ मेल फ्लावर्स. आणि ईच मेल फ्लावर कन्सिस्ट ऑफ पेअर ऑफ ब्रॅक्ट्स रिप्रेझेंट अ पेरियन अँड 2 युनिलॉक्युलर, हे बघा अँथर्स. हे अँथर्स आहे. Anthers on a short stalk. The anthers at maturity gives rise to the pollen, and the male flowers are interspread the hairs at the base. हे तुम्हाला डिटेलमध्ये जर बघायचं असेल तर ह्या स्ट्रक्चर्समध्ये मी इथं दाखवलेलं आहे. हे बघ मेल फ्लावरची ही कॉलर आहे, ब्रॅक्स युनाईट होऊन झालेली तयार,
आणि ह्याच्यावरती हे अँथर्स आहेत. हे सिंगल मेल फ्लावर काढलेलं आहे. हा पेरियांत आहे आणि हा पेरियांच्या खाली इथं हे हेअर्स आहेत आणि हा अँथर्समध्ये आपल्याला हा अँथरलोज दिसतो आणि हा स्टॉक दिसतो. म्हणजे जसं अँजिओस्पर्ममध्ये अँथर्स दिसतो त्याच पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळतं. इथं माझ्या पाठीमागे सुद्धा तुम्ही बघाल की तुमच्या लक्षात येईल हे जे आहे ते हे मेल फ्लावर्स आहे इथं आणि हे इथं आहे ते फिमेल फ्लावर्स आहे. देन स्ट्रक्चर्स ऑफ द नेक्स्ट पार्ट दॅट इज द मायक्रोस्पोर्स ऑर पोलन ग्रेन्स. ह्या अँथर्समध्ये डेहिसन्स झाल्यानंतर पुन्हा पोलन ग्रेन्स किंवा मायक्रोस्पोर्स बाहेर पडतात आणि ते कसे असतात. इट इज युनिलॉक्युलर, युनिन्यूक्लिएट, स्पेरिकल इन शेप, हॅविंग टू इन्व्हलप्स and these two envelopes, outer is spiny and thick called as axine and inner is called as a intine, which is entire one. They are released all the pollen grains in the air. हवेमध्ये ते काय झाले जातात रिलीज होत असतात at 2 to 3 nucleate condition. That means germination has been taken place within the anther lobes. This is the most important. स्ट्रक्चर ऑफ फिमेल फ्लावर. फिमेल फ्लावरचं स्ट्रक्चर कसं आहे हे बघा. फिमेल फ्लावरचा कोण फोटोग्राफ्स आहे, हा डिटेलमध्ये आहे, हा डायग्रामॅटिकली आहे. सो दिस फिमेल फ्लावर ऑर ओव्हुलेट स्ट्रॉबिलस इज सिमिलर टू दॅट ऑफ द मेल स्ट्रॉबिलस. इट शोज इलॉंगेटेड ॲक्सिस. हे बघा इलॉंगेटेड ॲक्सिस दिसते का. ह्याला बी नोड इंटरनोड्स आहेत. प्रत्येक नोड्सवरती इथं ब्रॅक्स आहेत, स्केली ब्रॅक्स, आणि स्केली ब्रॅक्सच्या इथं काय होत असतात, हा कॉलर्स तयार होत असते नेहमी. वर जसं आहे त्याच पद्धतीने कपलाय कॉलर्स अँड बिअर्स 4 to 6 ओव्ह्युल्स. बघा किती आहेत, 1 2 3 4 5 6 साधारणतः ओव्ह्युल्स आहेत. इथेही तुम्हाला ओव्ह्युल्स दिसतील फिमेलचे. हे डायग्रामॅटिकली एक ओव्ह्युल मोठं मी काढून घेतलेलं आहे आणि हे तुम्हाला दिसेल. ईच फ्लावर हॅव ए स्मॉल स्टॉक अँड ए ओव्ह्युल. ॲट मॅच्युरिटी ओव्ह्युल कंटेन्स द फिमेल गॅमेटोफाइट. स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्युल. स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्युल्समध्ये तुमच्या लक्षात येईल की एलेस ऑफ ओव्ह्युल, ह्या ओव्ह्युलचा एलेस घेतल्यानंतर आपल्याला काय दिसतं आणि कशा पद्धतीनं दिसतं हे काय केलं पाहिजे ह्या डायग्राममध्ये आपण बघितलं पाहिजे आणि हे तुम्हाला इथं क्लिअरली पाहायला मिळतं. नीटम ओव्ह्युल इन द एलेस इट शोज आर्थ्रोट्रॉपस टाईप ऑफ द ओव्ह्युल. आर्थ्रोस मीन्स स्ट्रेट उभं असणारं. म्हणजे हे जे मायक्रोपाईल आहे ते मायक्रोपाईल, हा चालेजा आणि हा खालचा जो आहे तो फ्युनिकल, हे तिन्ही एका स्ट्रेट लाईनमध्ये असतात. म्हणून ह्याला काय म्हणायचं, आर्थ्रोट्रॉपस टाईप ऑफ द ओव्ह्युल. दीज ओव्ह्युल्स आर प्रोड्युस्ड इन द मेगास्पोरॅन्जियम ॲट द एक्झिल ऑफ लीफ लाईक एक्झिल ऑफ मेगास्पोरोफिल. हे मॉर्फॉलॉजिकली मेगास्पोरोफिलमध्ये आपल्याला हे मेगास्पोरॅन्जियम दिसतं आणि मेगास्पोरॅन्जियममध्ये हा आपल्याला ओव्ह्युल पाहायला मिळतो. अँड इट शोज दी 3 लेयर्ड स्ट्रक्चर दॅट इज द 3 इन्व्हलप्स. आउट ऑफ दिस 3 इन्व्हलप्स आउटर इन्व्हलप इज फ्लेशी. हा जो बाहेरचा आहे इन्व्हलप हा दिसतोय का तुम्हाला, हा काय आहे फ्लेशी. अँड इनर इज स्टोनी. हा इनर आहे तो स्टोनी आहे. तदनंतर द मेगास्पोर मदर सेल लाईज डीप इन टू द न्यूसिलस टू फॉर्म टेट्रॅड्स. इथं आहे बघा हे ह्या न्यूसिलस स्ट्रक्चर जो आहे फिमेल गॅमेटोफाइटचा, ह्या न्यूसिलसमध्ये आपल्याला मेगास्पोर मदर सेल्स पाहायला मिळते आणि ह्या मेगास्पोर मदर सेल्स पासून पुन्हा टेट्रॅड्स फॉर्म होतात आणि टेट्रॅड्सपासून पुन्हा आपल्याला काय मिळत असतो, फिमेल गॅमेटोफाइट पाहायला मिळत असतो. हा इथला मेल गॅमेटोफाइट पोलन ग्रेन्स जर्मिनेशन झाल्यानंतर आपल्याला मेल गॅमेटोफाइट आणि हा फिमेल गॅमेटोफाइट झाल्यानंतर मग यांचं काय होत असतं, फर्टिलायझेशन होत असतं. आणि फर्टिलायझेशन होण्यासाठी महत्त्वाचं काय आहे की पॉलिनेशन. हाऊ द पॉलिनेशन हॅज बीन टेक्स प्लेस इन द केस ऑफ नीटम. पॉलिनेशन हॅज बीन टेक्स प्लेस particularly by the winds and it is called as anemophilus. ॲनिमोफिलस हे कशासाठी येतं, MCQ साठी आपल्याला येणारच आहे, त्यामुळं हे लक्षात ठेवायचं. विंड पोलिनेशन ॲनिमोफिलस टाईप. पोलन ग्रेन्स आर कॅरीड आउट द विंड करंट्स अँड कॉट इन टू द स्वीट फ्लुइड सिक्रेटेड बाय मायक्रोपायलर एंड. ह्या मायक्रोपायलर एंडच्या इथं टोकाला जे सिक्रेट फ्लुइड असतं, ह्या सिक्रेट फ्लुइडमध्ये काय होत असतात, हे पोलन ग्रेन्स कॅप्चर्ड केले जात असतात
अँड दे आर देन ड्रॉप्ड डाऊन. हे काय आहे, पोलन चेंबर आहे. ह्या पोलन चेंबरमध्ये काय होत असतात, इथं ड्रॉप डाऊन होत असतात. अँड विदिन दॅट पोलन चेंबर्स दे हॅज टू बी स्टार्टेड टू जर्मिनेट अँड प्रोड्यूस द पोलन ट्यूब. अँड दिस पोलन ट्यूब आर देन ग्रो विदिन दिस piercing these nucellus and goes up to the female gametophyte, and fertilization has been takes place. How this fertilization has been takes place in the Neetum plant? In the Neetum case particularly there is no archegonium. प्रत्येक आपण जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की क्रिप्टोगॅम्समध्ये अँथ्रेडियम आणि आर्चिगोनियम हा असतोच असतो. पण रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चरमध्ये नीटोपसीडामध्ये आणि नीटम पर्टिक्युलरली हे जे प्लांट आहेत, नीटम असेल, विल्वेशिया असेल किंवा इपिड्रा असेल, ह्या प्लांटमध्ये आर्चिगोनिया आपल्याला पाहायला मिळत नाही. याच्याऐवजी हे फ्लावर्स असतात. कोन्स आर इन द फॉर्म ऑफ द फ्लावर स्ट्रक्चर्स. त्यामुळं अँजिओस्पर्मचे जसे फ्लावर्स आहेत त्याच पद्धतीने स्ट्रक्चर्स असतात. सो देर इज नो एनी आर्चिगोनिया इज प्रोड्युस्ड इन द नीटम. हेही MCQला येत असतं. एनी वन ऑफ द न्यूक्लिया ऑफ द फिमेल गॅमेटोफाईट, मग असं जसं सांगितलं न्यूसेलसमध्ये असणाऱ्या फिमेल गॅमेटोफाईटच्या न्यूक्लिया आहेत, त्या न्यूक्लिया दे हॅव बीन ॲक्ट्स ॲज अ एग. They have been acts as egg, and generally 1 to 4 pollen tubes are after the growing within the pollen chamber. They comes into contact and penetrates the nucellus, and penetrating these nucellus and enter into the female gametophyte and release the male gametes, and these male gametes are united with the egg cell to produce the zygote. Zygote has been enlarged. Zygote is 2n number. कारण का मेल आणि फिमेल गॅमेटोफाईट युनाइट झालेला आहे, n+n+. 2n झायगोट इज इन लार्जेस्ट अँड एम्ब्रिओ इज डेव्हलप्ड. सो सच मेनी एम्ब्रिओज आर डेव्हलप्ड. का बरं बाळांनो असं होतं, तर 1 ते 4 पोलन ट्यूब्स येत असतात आणि फर्टिलायझड एग जे आहेत, हे एग जर तुम्ही मागाशी बघितलं इथं ह्याच्यामध्ये ओव्ह्यूलमध्ये, त्याच्यामध्येही आपल्याला मॅच्युअर एग्ज हे भरपूर आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्या मॅच्युअर एग्ज बरोबर हे जे गॅमेटोफाईट्स आहेत, हे गॅमेटोफाईट्स मेल गॅमेटोफाईट्स काय असतात, युनायटेड होतात आणि अनेक झायगोट्स तयार होत असतात. सो फ्रॉम दिस मेनी झायगोट्स मेनी एम्ब्रिओज आर सायमल्टेनियसली फॉर्म अँड द पॉलिएम्ब्रॉनिक कंडिशन इज ऑकर. हेही MCQला आपल्याला सेंटेन्स आहे. पॉलिएम्ब्रॉनी इज अ कॉमन वन इन द जिम्नोस्पर्मिक प्लांट नीटम. नीटम म्हणजे पॉलिएम्ब्रॉनी. पॉली म्हणजे मेनी, एम्ब्रिओनी म्हणजे एम्ब्रिओ. मेनी एम्ब्रिओज डेव्हलप होत असतात. कशामध्ये? नीटमध्ये. हे लक्षात घ्या. सम ऑफ द अनफर्टिलायझड फिमेल न्यूक्लिया आर डिवाइड्स. मग काही अनफर्टिलायझड न्यूक्लिया असतात फिमेल गॅमेटोफाईटच्या, त्याचं काय होतं नंतर? दे मे बी डिसइंटिग्रेट और मे बी डिवाइड्स अँड रिडिवाइड्स टू फॉर्म ए सेल्युलर स्ट्रक्चर, अँड दॅट सेल्युलर इज वर्स ॲज इंडोस्पर्म. फटाफट दॅट इंडोस्पर्म म्हणजे काय? इंडोस्पर्म इज अ न्यूट्रिटिव्ह इन फंक्शन. न्यूट्रिटिव्ह इन फंक्शन म्हणजे काय? इट सप्लाय द फूड मटेरियल. कुणाला फूड मटेरियल सप्लाय करत असतं? दे हॅव बीन सप्लाय द फूड मटेरियल टू द डेव्हलपिंग एम्ब्रिओ. हे अनेक पॉलिएम्ब्रॉनीमधले एम्ब्रिओ तयार झालेले असतात, त्याला फूड मटेरियल सप्लायचं काम कोण करत असतात? तर हा इंडोस्पर्म. आणि इंडोस्पर्म कुठून येतो? अनफर्टिलायझड न्यूक्लिया ज्या आहेत ओव्ह्यूलमधल्या, त्या ओव्ह्यूलमधून आपल्याला काय होत असतात? ह्या इंडोस्पर्म डेव्हलपमेंट होत असतो आणि त्याला तो नरिशमेंट करत असतो. सो ॲट दिस स्टेज ओव्ह्यूल हॅज बीन शेड अँड फर्दर डेव्हलपमेंट हॅज बीन टेक्स प्लेस ऑन द ग्राउंड. अशा ओव्ह्यूल्स हे पूर्णपणे काय होत असतात? हे सगळं प्लांटवरतीच घडत असते बाळांनो. जोपर्यंत प्लांटवरती हे ओव्ह्यूल्स असतात तोपर्यंत ह्या गोष्टी ह्या घडत असतात. नंतर मग हे काय होत असतात? ओव्ह्यूल्स हे जमिनीत खाली पडत असतात आणि मग जमिनीखाली सीड फॉर्मेशन तयार होत असतं आणि सीड फॉर्मेशन झाल्यानंतर मग सीड जर्मिनेशनपासून आपल्याला नवीन प्लांट मिळत असतं. आता स्ट्रक्चर ऑफ सीड कसं आहे? ह्या फोटोग्राफ्समध्ये तुम्ही पाहाल, हे लाईव्ह स्ट्रक्चर आहे. हे आपल्या वेस्टर्न घाटमध्ये आंबोली घाटामध्ये पाहायला मिळतं आणि तिथलं आहे ते. आलं लक्षात? तिथलं आहे हे सीड्स जमा केलेले आहेत. एक सीड्स तिथं फोडून ठेवलेलं आहे की ज्याच्याकडून तुम्हाला लक्षात येईल की बाबा काय काय तिथं आहे. सीड्स हॅव 3 लेयर्स. किती लेयर्स आहेत? 3 लेयर्स. आउटर इज पेरेनकामॅटस, ग्रीन कलर्ड. हे बघा, इट बिकम्स लॅटर ऑन ॲज अ रेडिश ब्राउन कलर, देन ब्लॅक ब्राउन कलर, अँड फायनली द सीड्स बिकम्स ॲज ए ब्राउनिश ब्लॅक कलर्स. द contains
फायबर्स ऑल्सो. आउटर लेअरमध्ये आपल्याला फायबर्स पाहायला मिळतात. मिडल लेअर इज बिकम्स ॲज स्टोनी दगडासारखं असतं. असं काय होतं असतं बाळांनो? ही स्टोनी लेअर इज इम्पॉर्टंट फॉर द प्रोटेक्शन. काय प्रोटेक्ट करत असतो? इनर जो एम्ब्रिओ आहे तो एम्ब्रिओ काय करत असतो? प्रोटेक्ट करत असतो. अँड इट शोज ऑल्सो स्क्लेराइड्स अँड लॅटेक्स while inner parenchyma forms micropylar tube. इनर पेरेन्कायमा जो आहे ती मायक्रोपायलर ट्यूब करत असतो. जसं ओव्हिलमध्ये आपण इनर इन्व्हलप बघितलं, त्या इन्व्हलपचं काय होत असते? ती मायक्रोपायलर ट्यूब तयार होत असते. द इन्व्हलप इन्क्लोजेस मॅसिव्ह इंडोस्पर्म. मग हे काय होत असतं की ह्या इन्व्हलप्समध्ये अनेक सेल्युलर स्ट्रक्चर्स जो इंडोस्पर्म फॉर्म झालेला आहे तो इंडोस्पर्म तिथं पाहायला मिळतो. आणि त्या इंडोस्पर्म म्हणजे डीपली एम्बेडेड द डायकॉटिलिनस टाईप ऑफ द एम्ब्रिओ अँड दॅट इंडोस्पर्म हॅज टू बी सप्लाय द फूड मटेरियल. द सीड जर्मिनेशन इज इपिजियल. इपी मीन्स अभाव. ग्राउंड लेवलच्या वरच्या बाजूला इपिजियल जर्मिनेशन हेही आपल्याला काय होत असतं? MCQला वाक्य येत असतं. हायपोकोटाईल इलॉंगेट्स अँड कॉटिलिडॉन्स आर then are shot above the soil and then forms the first green leaves and these green leaves are pairs मध्ये एका वेळेला 2 ग्रीन लीव्ज आपल्याला पाहायला मिळतात. and later on develop into the plumule and grows to produce the leaves. तुम्हाला जर डिटेलमध्ये बघायचं असेल तर हे तुम्ही बघू शकता. TS ऑफ मोठं करून मी तुम्हाला दाखवतो. सीड, ह्या TS ऑफ सीडमध्ये सगळं दिसतं इथं. आउटर लेअर, इनर लेअर, आलं लक्षात. इंडोस्पर्म कुठं आहे बघा, पाक शेवटी आहे. त्याच्याभोवती हे लेयर्स आहेत, हे प्रोटेक्टिव्ह इन फंक्शन्स असतात. हे काही पॅलिसाइड लेयर्स आहेत, लिग्निफाईड टिश्यूज आहेत, व्हॉस्क्युलर स्ट्रक्चर्स आहेत. आले लक्षात. ह्या सगळ्या आहेत हे प्रोटेक्टिव्ह इन फंक्शन्समध्ये असतात. हे जर एलएस घेतला तर ह्या एलएसमध्ये आपल्याला हा सगळा डिस्टिंक्ट पार्ट दिसेल. इनर इन्व्हलप हा मायक्रोपायलर ट्यूब तयार होत असतो तो. मिडल लेअर हा स्टोनी आहे ते. हा आउटर लेअर आहे तो बाहेरचा आउटर लेअर. आणि हा एम्ब्रिओ सगळ्यात आतमध्ये असतो. आणि हे जे टिंबेने दाखवलेले ते काय दाखवले बाळानो? इंडोस्पर्म. दॅट इज द न्यूट्रिटिव्ह इन फंक्शन. न्यूट्रिशन आहे किंवा फूड मटेरियल सप्लाय करत असतात. आले लक्षात. सो दिस इज अबाउट द seed structure, and within that seed and germination of the seed forming the new plantlets. Here the life cycle has been completed. Now what is the economic importance of the Neetum? As far as economic importance of the Neetum has been concerned, it is a completely most important within that gymnospermic groups. Just like the Neetum Gnetum and Neetum ula, these two plants, these seeds are roasted, and after the roasting मग तुम्ही मिठामध्ये रोस्टिंग करा किंवा एखादा मसाला घालून रोस्टिंग करा अँड देन इट. म्हणजे हे खानेबल आहे, इडिबल पार्ट आहे, तो महत्त्वाचा आहे. सीड्स आर इडिबल. द सीड्स कर्नेल्स आफ्टर द वॉशिंग अँड ड्रायड देन मोल्डेड इन टू द केक्स अँड बिस्किट्स. सीड्सचा जे कर्नेल्स आतमध्ये जो आहे हा पांढरा इथं मगाशी दाखवला होता. हा जो कर्नेल्स आहे तो कर्नेल्स आतले तिन्हीच्या तिन्ही कवर बाजूला काढून कर्नेल्स घेतला आणि त्या कर्नेल्सपासून काय करतात? केक्स आणि बिस्किट्स तयार करत असतात. इट इज ऑल्सो वन ऑफ द बेस्ट नरिशमेंट फूड फॉर द पीपल्स ऑर द कॉमन मॅन्स. यंग लीव्ज अँड स्ट्रॉबेरी आर. यंग लीव्ज हिरवे लीव्ज जे आहेत ते हिरवे लीव्ज आणि स्ट्रॉबेरी म्हणजे कोन. हे कोन काय होत असतात? आफ्टर कुकड इट इज यूज्ड ॲज डायरेक्टली ॲज अ व्हेजिटेबल म्हणजे भाजी तयार करून आपल्याला खाता येत असते. द सीड्स ऑफ नीटम उला. हे जे नीटम उला प्लांट मी दाखवलेलं आहे त्या नीटम उला प्लांटमध्ये आपल्याला इट यील्ड्स ऑइल अँड यूज्ड फॉर मसाज करण्यासाठी. कशामध्ये? कुठल्या रोगामध्ये? रोमॅटिझम, सांधेवात असेल, इल्युमिनेशन अँड फॉर द कुकिंग पर्पज म्हणजे भाजी तयार करण्यासाठी किंवा इतर फूड मटेरियल्स, फूडस्टफ्स तयार करण्यासाठी हे ऑइल वापरले जाते. द प्लांट ऑफ नीटम मोंटॅनम हा एक स्पेसीज आहे. त्या स्पेसीजमधलं इट इज यूज ॲज फिश पॉयझनस. मागं मी सांगितलं होतं. तर ह्या सीड्स ह्या पाण्यात टाकले जातात आणि ते पाणी टाकल्यानंतर काही वेळानंतर मासे आजूबाजूला येत असतात आणि माशाने त्याच्यातले काही पार्ट खाल्ले की पॅरलाईज होतात
आणि ते गपचूप पडत असतात आणि अशा पद्धतीनं मासे पकडायचं काम फिश पॉयझनिंग होत असतं आणि मासे मारी जे करतात लोक कोळ्यांना मासे इझी सापडतात. दी बार्क ऑफ नीटम जिनोम अँड नीटम लॅटिफोलिया यील्ड स्ट्रॉंग अँड ड्युरेबल फायबर्स. बार्कपासून काय होत असते, हे फायबर्स येत असतात आणि फायबर्स आर मेकिंग इन टू रोप्स अँड फिशिंग नेट्स. बघा फिशिंग नेट्स म्हणजे मासेमारी करण्यासाठी जे नेट्स वापरले जातात ते याच्यापासून केले जातात. फायबर्स आर ऑल्सो युज्ड फॉर मेकिंग द पेपर पल्प आणि ह्या पेपर पल्पपासून पुन्हा आपल्याला पेपर्स हे काय करता येतात, एक्स्ट्रॅक्ट करत असतात आणि करता येत असतात. सो दिस इज अबाउट द इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स अँड लाईफ सायकल ऑफ द नीटम प्लांट विथ दिस ऑल द स्ट्रक्चर्स अँड द life pattern with the male flower, male cone, female flower, female cone. These distinct structures, how to fertilization process, then pollination, before this pollination process, and then after the fertilization seeds are developed, and after the seed germination new plantlets are formed. These new plantlets gives complete a life cycle of the Neetum plant. So this is about the Neetum plant life cycle. Thank you.